IIFL फायनान्स सादर करत आहे गोल्ड लोन मेळावा. भारतामध्ये 2,500 पेक्षा अधिक शाखांमध्ये लाभ घ्या. इथेच मिळणार आकर्षक व्याज दरात सोने तारण कर्ज आणि तुमच्या दागिन्यांचं अधिकतम मूल्य. सोबत एक नवी कोरी गाडी, नवी बाईक आणि मोबाईल फोन यासारखे शानदार उपहार निश्चित घरी घेऊन जा आणि मित्रांना रेफर करून खात्रीशीर उपहारही मिळवा. तर आजच आपल्या जवळच्या IIFL फायनान्सच्या शाखेत या किंवा iifl.com/मेला भेट द्या. IIFL फायनान्स, शब्दात सरळ गोष्ट. नमस्कार, इन गोवाच्या या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट नलिन मुळगावकर. ॲडव्होकेट नलिन मुळगावकर म्हणजे गोव्यातील कायदा क्षेत्रामध्ये गेली 17 वर्ष प्रॅक्टिस करत असलेले एक तरुण वकील आणि विविध केसेस घेण्यामध्ये ज्यांचा हातखंडा आहे, मग त्या फौजदारी असो, दिवाणी असो, या वेगवेगळ्या केसेसच्या माध्यमातून सतत प्रॅक्टिस करत असलेले आणि वेगवेगळ्या केसेसच्या माध्यमातून एक यशस्वी वकील म्हणून पुढे आलेले ॲडव्होकेट नलिन मुळगावकर हे आज आपल्यासाठी चर्चेसाठी उपलब्ध आहेत. सर, आपलं स्वागत. गोव्यामध्ये नुकतंच एक प्रकरण घडलं आहे की ॲडव्होकेट गजानन सावंत यांना पोलीस कॉन्स्टेबलकडून मारहाण झाली. सुकूर येथील शांतीनगरमधल्या एका घराच्या ताब्याविषयीचं जे प्रकरण होतं, त्या प्रकरणामध्ये 2 कायद्याचे रक्षक एकमेकांना भिडले आहेत. म्हणजे पोलीस कॉन्स्टेबलने वकिलांना मारहाण केली, त्याविरोधात सगळ्या गोव्यामध्ये वकिलांच्या संघटना रस्त्यावर आलेल्या आहेत आणि त्याच्या विरोधात तक्रार दाखल करावी, त्याला सस्पेंड करावं, अशा प्रकारची मागणी पुढे आलेली आहे. काय आहे की हे वकिलांना आडकाठी आणणारं, त्यांच्यावर असॉल्ट करणारं हे प्रकरण, तुम्ही त्यावर काय भाष्य कराल? बघा, आधी तर असं व्हायलाच नको होतं. दिस शुड नॉट हॅव हॅपन्ड एट ऑल, बिकॉज देर इज नो वॉट एव्हर मे बी द सिच्युएशन, वॉट एव्हर मे बी द सर्कमस्टान्सेस, police brutality or disproportionate excessive use of violence by the police can never be justified. And from what I know about the matter, this is what I comes to light, that the police have used excessive force. What I have heard about the injuries that are sustained by my colleague Advocate Gajanan Sawant are far too severe to suggest that this could have been a minor skirmish of any sort. त्याला खूपच जास्त मार लागला आहे अँड दॅट कॅन नेव्हर बी जस्टिफाईड. सो आणि गजानन सावंत जे वकील आहे ते मी त्यांना ओळखतो, ते ही इज अ व्हेरी माइल्ड मॅनर्ड, वेल बिहेव्ड अँड डिसंट पर्सन, अँड दिस ही इज द लास्ट पर्सन टू गेट इन्व्हॉल्व्ड इन समथिंग दॅट इज इलिगल or be on the wrong side of law. And with that in mind, I think this should not have happened to anyone, and the last person that this should have happened to is Advocate Gajanan Sawant. म्हणजे काय झालं असावं नेमकं की पोलीस कॉन्स्टेबलने पोलिसावर हात उचलावा. खरं तर एखाद्या सर्वसामान्यांच्या बाबतीत आपण समजू शकतो की काही वेळा होतं तसं, परंतु एक लिगल व्यक्तीवर असा हात उचलणं, आणि तेही पोलीस कॉन्स्टेबल, म्हणजे काय झालं असावं नेमकं? नाही, असं if you look at the circumstances, we advocates, particularly those practicing under criminal law, would be very vulnerable to this type of a situation if this is if the authorities don't act on what has happened with my colleague Advocate Gajanan Sawant. Because if once something like this happens, because they have to deal with a criminal lawyer, for instance, has to deal with police. We are all party of the same. We are all members of the same larger ecosystem that exists for law enforcement, for justice, and everything. So just like we have to deal with any other authority, we have to deal with police, and sometimes far too often. आणि if we जर आम्हाला काही प्रोटेक्शन नाही आहे जेव्हा पोलीस अटॅक करतो, तर दिस थिंग्स विल कीप हॅपनिंग अगेन अँड अगेन. सो दिस बिंग अ मेजर केस अँड probably one of the first cases that has happened in Goa, I think strong action should be taken. And of course, on this occasion, I think it is really commendable, the work that is done by
various associations, particularly the MAPSA Advocates Association, who have really taken this issue further and made sure that the police don't have their way with this. Of course, not all police can be blamed for this, because this is an act as I understand, of a single police constable. But had things not been taken so strongly, so firmly by the various advocates associations, then maybe action would not have been strong. Action would not have been taken. And this, if we don't stand up for our colleague this time, then next time something like this could happen to any one of us. And in that situation, we cannot expect that others should stand with us. That is why we have to, all advocates should come together and have rightly done this so far, have supported this situation, and made the created a situation where the authorities are bound to act. And so everyone, and I'm not only saying advocates, other members of the society should also, because it should not be considered as an advocate attack on an advocate only. Of course, that is something that our advocates are taking up. पण हे अटॅक बाकी सोसायटीवर पण आहे, कारण तो ऍडव्होकेट दुसऱ्या सोसायटी, बाकीच्या सोसायटीचा पण मेंबर आहे, तर त्याच्यावर अटॅक. असं कोणा वकिलावरच नाही, दुसऱ्या कुठल्याही सिटीजनवर असं नाही व्हायला पाहिजे असं माझं. कायद्याच्या भाषेत हा कुठला गुन्हा आहे की जो वकिलावर हल्ला झालेला आहे, त्यांना जखमी करण्यात आलेला आहे? नाही, हे जसं मला समजतं की द काइंड ऑफ इंजरीज that he has sustained, I think this can even qualify as a 307 offense. And I hope some stringent action is taken in this regard. But we have to wait and see until all circumstances, everything, all the evidence comes up to say what exactly he will be charged with. But I hope that the strongest action is taken by the authorities. ओके, म्हणजे यातून वकिलांना न्याय मिळेल असं तुम्हाला वाटतं? हा, मिळायलाच पाहिजे, कारण जर this time someone gets away with it, that means this will happen again. People will feel, police will feel that they can do something like commit an offense like this yet another time and get away with it. आणि त्याच खातीर आता काय, हे एक एक्झाम्पल झालं पाहिजे, बरोबर, की असं तुम्ही केलं तर तुम्हाला स्ट्रिक्ट पनिशमेंट मिळणार आहे, आणि कायद्याचा भय झाला पाहिजे. आणि त्याच्याकरता हे इट इज इम्पॉर्टंट दॅट द स्ट्रॉंगेस्ट ऍक्शन इज टेकन. सर, आपण आताच हे प्रकरण नेमकं काय आहे, त्याची कायदेशीर बाजू कशी आहे ते स्पष्ट केलं. वकील संघटनेने पोलिसांना इशारा दिला होता, एक डेडलाईन दिली होती की या वेळेमध्ये या व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल व्हावा. ते झालं नाही, त्यामुळं आज रायबंदरला गुन्हा अन्वेषण विभागावर पोलिसांनी मोर्चा काढला. तिथं वी वॉन्ट जस्टिस अशा घोषणा दिल्या गेल्या. काय वाटतं की या प्रकरणामध्ये डिले होत चाललंय, काय होत आहे नेमकं? See, the worry that we all have is that who is supposed to enforce the law, who is supposed to investigate? It is the police themselves, whether even it goes to crime branch or anything. So that is one of the, when the most dangerous thing for society would be when law enforcers themselves take law in their own hands. So then who is going to enforce the law against them when they break the law? आणि तसंच काहीतरी आता सिच्युएशन चालू आहे की ऑफेंडर इज हिमसेल्फ अ लॉ एन्फोर्सर. तर इन्व्हेस्टिगेशन कोण करणार? पोलीस. इफ पोलीस हिमसेल्फ इन्व्हेस्टिगेट, there will always be a doubt on the fairness of that investigation, the evidence that is collected. And in that scenario, I think one of the suggestions that had come up was that there has to be an impartial investigation by some third authority and not by the police. So that is something that probably needs to be explored in this situation. And that if a third impartial investigation can be conducted here, then that should be something that has to be taken up. आणि तसं काहीतरी
कोणतरी असं निष्पक्ष एक इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे. याच्यामध्ये ताबडतोब कारवाई होण्याच्या ऐवजी, गुन्हा नोंदण्याच्या ऐवजी उशीर होतोय. हं. तर तुमच्याकडे एक टर्म आहे की जस्टिस डिले जस्टिस डिनाय. तर ज्या वकिलांना न्याय मिळवून देणारा एक घटक म्हणून समजला जातं, त्यांनाच रस्त्यावर यावं लागतं. तर हे चित्र काय सांगतं, काय मेसेज देतं? बघा, क्राईम मध्ये काय होतं की द अर्लियर द इन्व्हेस्टिगेशन हॅपन्स, द ग्रेटर पॉसिबिलिटी ऑफ कलेक्टिंग द बेस्ट एव्हिडन्स. See, even if you must have seen experienced in whatever you see on TV and other things. Otherwise, in movies. See, if an crime is committed, immediately if you investigate, there is a chance of you get collecting all the evidence that is material. जो काही मुद्देमाल कलेक्ट बरोबर. करायचा आहे, तुम्हाला फिंगरप्रिंट पाहिजे, व्हिडिओ रेकॉर्डिंग काय, सीसीटीव्ही कॅमेरा फुटेज आहे, बरोबर. एव्हिडन्स कोणी विटनेसेस जे आहे त्यांचे स्टेटमेंट इमिजिएटली ताबडतोब तिथे तुम्ही घेऊ शकता. पण जसं डिले होतो तर प्रॉब्लेम असा होता की सर्टन एव्हिडन्स मे बाय इटसेल्फ गेट स्पॉइल्ड. There is certain type of evidence which can get spoiled by itself, so it may not be available for and also witnesses in that situation, considering that the offender here is the police himself. In that situation there is a possibility that the witnesses may fear to come forward. बरोबर. आणि जेव्हा डिले होतो तेव्हा हे सगळे इश्यूज दुसऱ्या केसेसमध्ये पण आम्ही बघितले आहे की ते क्रॉप अप होतात. आणि हे असले इश्यूज आले की इन्व्हेस्टिगेशन मध्ये आणि नंतर ट्रायलवर पण त्याचा परिणाम होतो. हे एकीकडे आंदोलन सुरू आहे की ताबडतोब कारवाई झाली पाहिजे, गुन्हा नोंदवला पाहिजे, आणि दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय की न्यायमूर्तीच्या मार्फत आम्ही चौकशी करू. तर एकूणच या प्रकरणामध्ये परत एकदा पोलिसांनाच प्रोटेक्शन मिळतंय असं वाटतं का? नाही, आम्ही असं नाही, वी शुड नॉट ऑलवेज थिंक दॅट police otherwise also we always want to protect their own person because he is involved in the accused in this situation. But it is always from a third person's point of view. It's always good that there is an impartial inquiry. And I think that suggestion of impartial inquiry should be welcome. But of course, it should be a call that should be taken by the various advocates associations and the complainant himself on whether that is something that should be done in the present matter. ओके. म्हणजे आज जी मागणी आहे की त्यांना ताबडतोब सस्पेंड करावं किंवा त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवावा, याला डिले होत गेलं तर या सगळ्या चौकशीतून तुम्ही म्हणताय तसा न्याय मिळू शकेल की त्यातून आणखी काही परत फाटे फोडले जातील? No, that is definitely a possibility that the more the investigation is delayed, it will have a bad outcome on कारण the पोलीस यंत्रणा ही स्वतःच संशोधन यंत्रणा आहे. हा. So that is the reason I said that एक निष्पक्ष एक इन्क्वायरी झाली पाहिजे. नाहीतर हे एक जेव्हा काय रिझल्ट निघणार या सगळ्या प्रोसेसचा, त्यावर एक दॅट विल बी अ सस्पिशन ऑलवेज. जेव्हा अशा काही क्रुशियल गोष्टी घडतात ज्यावेळी, की त्यावेळी पोलिसांना खरोखर अधिकार असतात का की एखाद्या त्या केसेसमधल्या व्यक्तीसाठी अगदी अग्रेसिव्ह होऊन कोणावर हात घालावा असं काही असतं? आणि काय आहे की हे police using excessive force is something that has happened in the past in our country. We have all seen that. And whether it is otherwise on the streets while dealing with protests and peaceful protests and stuff, it has happened. It has happened where people are taken in custody. आमची एक मोठी जजमेंट आहे नीलावती बेहरा म्हणून. तिथे पण ते पोलीस ब्रुटॅलिटी कस्टडीमध्ये घेऊन जे टॉर्चर करतात वगैरे, त्याच्यावर
Supreme Court had taken a very strong view. And so this is not the first time that this has happened. But whenever this happens, we should make it a point that a strong action is taken. Now, this is not only see काय होतं की we are always in the middle of a conflict situation as lawyers, whether dealing for in civil matters, criminal matters, whatever. So if you must have seen some time back, there was an unfortunate incident of some doctors getting attacked, and the police, the authorities came to their rescue and helped them. But even in that scenario, the doctors had to, you must have, I do not know if you recollect, they had to do all these protests and everything, so that the authorities can act. When doctors already have a law and thing to protect them from such type of violence, and there is no such special law that exists की वकील पण they are vulnerable to such type of attacks because of being in this type of conflict situation. And so that also काहीतरी एक लॉ झाला पाहिजे की ऍडव्होकेट्सला पण प्रोटेक्शन असं जसं डॉक्टरांना मिळतं तसंच ऍडव्होकेटला पण मिळायला पाहिजे. And that's kind of protection, whether it is the attacker is a police or कोणतरी बरोबर, आरोपी पण असू शकतो. हा समथिंग. सर, आपण आताच एक सविस्तर अशी मांडणी केली की नेमकं यामध्ये काय घडतं आहे आणि नेमकं काय कॉग्निजन्स घेतलं पाहिजे सरकार आणि एकूणच तपास यंत्रणेने. आपण बघतो आहोत की या घटनेमध्ये आज एक ट्विस्ट असा आला आहे की पोलिसांचे नातेवाईक पुढे येऊन सांगतायत की वकीलच दोषी आहेत. म्हणजे तेच त्या प्रकरणामध्ये पुढे आले आणि मग जात असताना पडले आणि जखमी झाले. हा काय आहे नवीन सगळा प्रकार क्रिएट करण्यामागचं काय नेमकं काय चाललं असावं असं तुम्हाला वाटतं? नाही, तसं ऑन दॅट इट विल बी डिफिकल्ट टू कमेंट ऑन वेदर that has happened or not. And when I suggest that there should be an impartial inquiry, then this also there is absolutely no problem. काहीच प्रॉब्लेम नाही आहे. याचा पण इन्व्हेस्टिगेशन झाला पाहिजे. when you investigate the broader issue, जे काही फॅक्ट आहे ते समोर आलंच पाहिजे. त्याला there is no doubt about that. So they are entitled to say whatever is the stand that, and it will what I feel is truth will come out of whatever is the investigation. If done impartially, definitely what is the correct picture will come out, and it should come out. But after all, आम्ही म्हणतात ना सत्यमेव जयते. ओके. ज्या पोलीस कॉन्स्टेबलने हा हल्ला केल्याचं पोलिसांचं एकूण वकील संघटनेचं म्हणणं आहे आणि स्वतः गजानन सावंतांचं म्हणणं आहे, त्या पोलीस कॉन्स्टेबल बद्दल याआधी काही तक्रारी आहेत. म्हणजे तो वादग्रस्त आहे अशा प्रकारचं चित्र या निमित्तानं पुढे येत आहे. तर एक ऍडव्होकेट म्हणून या प्रकरणाकडे तुम्हाला कसं बघाल तुम्ही? म्हणजे नेमकं काय होतं या सगळ्या, म्हणजे ज्याची पार्श्वभूमीच अशा प्रकारची आहे म्हणून हे घडलं असावं की काय आहे? नाही, ते पण एक त्याच्यावर ही अँटिसिडंट्स ते आम्ही म्हणतात की आधी त्यांनी काय काय असे काय केलं आहे, त्याचं बिहेवियर कसा राहिला आहे ऑल दीज इयर्स ड्युरिंग हिज सर्व्हिस, ते पण that is also something that has to be taken into account, no doubt about that. But whether in this situation he has actually done whatever will as per law it will have to be investigated, and evidence of this particular offense will have to be collected. See, finally basis of our law is that whether it is him or anybody else, it is only by the process of law that he can be punished. Otherwise everybody is innocent until proven guilty. And that is why that is where an impartial and proper strong investigation becomes necessary. Because only when there is a strong investigation झालं तरच त्याचा परिणाम चांगला होऊ शकतात आणि काय फॅक्ट आहे ते समोर येऊ शकतं. एखाद्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित चालली आहे असं जर म्हणायचं असेल तर जे कायद्याचे रक्षक आहेत ते सचोटीनं काम करत आहेत असं म्हणावं लागतं.
हम्म. परंतु इथं परिस्थिती तशी दिसत नाही, जनतेमध्ये एक वेगळा मेसेज जातोय. तर अशा परिस्थितीत सरकारने काय करावं असं तुम्हाला वाटतं? नाही, याच केसमध्ये नाही, सगळ्याच जे व्हेनेवर देर इज अन accusation ऑफ excessive use of police force or of police brutality, and so an appropriate action has to be taken against some sort of inquiry, and that on preliminary examination of things, the police authorities also feel ki he has committed, the constable involved has committed some offense. There has to be an inquiry, and I think he will be suspended, or if not already suspended, but and that will grow by itself. पण लार्जर क्वेश्चन पण आम्ही आमच्या ध्यानात ठेवला पाहिजे की काय हे असं this should not happen again. So that is where we have to, this should be used as an opportunity to create a deterrent. ओके. In future असं नाही झालं पाहिजे. No advocate, and forget an advocate. I would say that no citizen should suffer because of excessive use of force by the police. म्हणजे पोलिसांसाठी आचारसंहिता जशी हवी आहे तशी मग एकूणच या कायद्याच्या रक्षकांसाठी वेगळी काही अशी, तुम्ही मगाशी म्हणालात की जसं डॉक्टरांच्या संरक्षणासाठी कायदा आणला गेला, तसं काही या ठिकाणी करण्याची गरज. तसं मी स्ट्रॉंगली असं बिलीव्ह करतो की तसं काहीतरी झालं पाहिजे. प्रोटेक्शन नाही तर असं घडणार, आणखी घडणार, पुन्हा घडणार. बरोबर. तर you have to have a law to prevent this from happening again. And that is of course something for the larger picture when you examine the things. एकूणच वकिलांना न्यायासाठी रस्त्यावर यावं लागणं, हे चित्र मला वाटतं राज्याच्या दृष्टीनं तेवढं सकारात्मक नाही. तर अशा दृष्टीतून या ठिकाणी वकील आणि पोलीस यांनीच एकत्र येऊन काही समन्वय केला पाहिजे असंही या ठिकाणी म्हणता येईल का? Certainly. You cannot blame all police officers also because one person has done something like this. But if he has to be taken to the police, I am sure the advocates would be willing to work with the police to find the best suitable solution for this issue. आणि पण पोलिसचा पण काय स्टेप्स घेतले पाहिजे की टू अश्युअर ॲडव्होकेट्स दॅट दे आर बीइंग इम्पार्शियल इन द मॅटर, अँड दॅट दे विल असं काही सिच्युएशन पुढे निर्माण झालं तर ते त्याच्यावर या सिच्युएशनचं सारखं नाही, पण नेक्स्ट टाइम स्ट्रॉंगर अँड क्विकर ऍक्शन घेणार. एकूणच गोव्यामध्ये वकील आणि पोलीस यांच्यातला जो संघर्ष सुकूर मधल्या घटनेने निर्माण झाला आहे ते पाहिल्यानंतर खल निग्रहणाय सदरक्षणाय हे जे काही पोलिसांचं घोषवाक्य आहे त्या घोषवाक्याला कुठंतरी बाधा येताना दिसते आहे, आणि दोन कायद्याचे रक्षकच एकमेकासमोर उभे राहिल्याचं चित्र गोव्यामध्ये पाहायला मिळतं आहे, जे चित्र सर्वसामान्य जनतेमध्ये दिसणं योग्य नाही. तर या दोन्ही कायद्याच्या रक्षकांनी आपापल्या पेशाची बूज राखण्यासाठी, आपापल्या पेशाचं पावित्र्य राखण्यासाठी त्या पद्धतीची वर्तणूक केली पाहिजे, अशा प्रकारची आचारसंहिता घालून दिली पाहिजे असं विवेचन ॲडव्होकेट नलिन मुळगावकर यांनी इथं केलं आहे. सर, आपण मुद्दाम आमच्या दर्शकांसाठी या सध्याच्या सिच्युएशनवर बोलण्यासाठी आलात, त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.